मी आज भरलेल्या वांग्याचा रस्सा बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ही अर्धा किलो वांगी आहे, बारीक बारीक घेतली. अशी छोटी छोटी अशी निवडून आणायची, अशी छान अशी. त्याचे फक्त हे पाक काढले, त्याचे देठा सकट असे ठेवायचे. ते धुवून स्वच्छ घ्यायचे. हे कांदे घेतले, हे 2-3 कांदे घेतले कापून, म्हणजे 3 नाहीत, एवढे एवढे मोठे कापून घेतले. हा खोबरा आहे किसलेला, म्हणजे 1.5 वाटी खोबरा आहे, म्हणजे सुक्का खोबरा आहे. ते 1.5 वाटी घेतलाय, ते किसून घेतलंय बारीक. त्यासाठी आहे ना, हे लसूण आहे, 5-6 पाकळ्या लसूण आहेत. हे हळद आहे, हे मिरची मसाला आहे, घरातलाच आहे कोकणी. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे तेजपान आहे, आणि हे थोडासा गरम मसाला घेतला आहे, म्हणजे थोडा थोडा घेतला आहे. ही टोमॅटो घेतले आहेत, 2 कापून घेतले आहेत, मोठी टोमॅटो होती. आणि शेंगदाणे, अख्खे शेंगदाणे आहेत, कच्चे आहेत. हे शेंगदाणे घेतले आहे, म्हणजे 1 वाटी आहे, थोडेसे कमी आहे. हे कोथिंबीर आहे 1 वाटी. हे मीठ आहे, हे 100 ग्राम तेल आहे, हा हिंग आहे, आणि हे काजू आहेत. हे 5-7-8 काजूचे गर आहेत. आता मी पहिला आहे ना, हा मसाला भाजून घेणार आहे. कांदा वगैरे, म्हणजे जे भाजायचे पदार्थ आहेत ना, ते तुम्हाला टाकून दाखवते कढईमध्ये भाजण्यासाठी. कढई ठेवली आहे, गॅस पेटवला आहे. थोडं तेल घेते त्याच्यामध्ये, म्हणजे कांदा वगैरे सर्व भाजायचं आहे. आता मी पहिले आहे ना, शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे कसे कांद्यामध्ये ते भाजणार नाहीत ना, म्हणून पहिले थोडे शेंगदाणे भाजते. शेंगदाणे असे तडतडायला लागले ना, आवाज यायला, म्हणजे ते चांगले भाजायला आले समजायचं. आणि त्याच्यामध्ये आता हा कांदा टाकते, कांदा आणि लसूण. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. शेंगदाणे, कांदा, लसूण आहे ना, भाजून छान झाला आहे. आता मी ते काढते, म्हणजे थंड व्हायला पाहिजे म्हणून. हे आता पंख्याखाली थंड व्हायला ठेवते. तोपर्यंत खोबरं वगैरे भाजायचं आहे ना, ते भाजून घेते. हे खोबरं आहे 1 वाटी चांगलं, ते आता भाजून घ्यायचं आहे चांगलं. मी गॅस फास्ट करते. हे खोबरं भाजलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, ही टोमॅटो पण भाजून घेणार आहे मी. आता त्याच्यामध्ये काजूचे गर टाकते. हे काजूचे गर पण त्याच्यातच भाजायला टाकते. याचं चांगलं आहे ना, खोबरा, टोमॅटो हे सगळं बारीक असं भाजून घ्यायचं चांगलं, गॅस फास्ट करून. म्हणजे ते टोमॅटोत पाणी असतं ना, ते सगळं मरून गेलं पाहिजे आटून, म्हणून ते टोमॅटो भाजून घ्यायचा. हे तर छान भाजलं आहे. आता मी आहे ना, हे काढून थंड करते आणि वाटून तुम्हाला दाखवते. हे कांदा, शेंगदाणे, लसूण भाजून घेतले आहे. हे पहिले मी आहे ना, बारीक वाटून घेणार आहे, बिना पाणी टाकून. एकदम बारीक वाटायचं आहे सुकं, म्हणून हे वेगळं भाजलं आहे. हे वाटप आहे ना, थोडंसं पाणी टाकून असं फिरवायचं, म्हणजे असं जरा सुकं. कारण का माहिती आहे, म्हणजे भरलेल्या वांग्याचा रस्सा बनवायचा आहे ना आपल्याला, म्हणून जरा हे वाटप कसं सुकं करायचं आहे. हे टोमॅटो, खोबरं आणि कोथिंबीर हे कसं वाटायचं आपल्याला एकत्रच आहे, पण ते मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं दाखवते ना, म्हणून ते म्हणजे अलग अलग वाटून घेतलं. हे पण थोडंसं पाणी टाकायचं, लागलं तर टाकायचं, नाही तर चांगलं मिक्सरमध्ये फिरत असलं ना, तर पाणी नाही टाकायचं. हे पण असं छान बारीक वाटून घ्यायचं. हे असं सर्व हे वाटप आहे ना, सगळं एकत्रच वाटायचं होतं. पण ते कसं शेंगदाण्याचा कूट नाही ना, शेंगदाणे पण मसाल्यामध्ये घेतले भाजायला, त्याच्यामुळे कसं ते सुकं जरा वांग्यामध्ये भरायला लागतो ना मसाला, त्याच्यामुळे हे वेगवेगळं झालं. आता मी एकत्र करते. तुम्ही आता कधी असं करता नाही ना, एकत्र भाजून वाटू शकता. हा आपला सगळा मसाला आता भाजलेला आहे ना, हा सर्व रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना, आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. हे मिरची मसाला आहे 1 चमचा आणि थोडासा घेतला आहे. हे हळद आहे अर्धा चमचा.
आणि याच्यामध्ये आहे ना मी थोडंसं आधी मीठ घेणार आहे, पण नंतर मी तुम्हाला दाखवते. आधी आहे ना ही वांगी बघा, ही वांगी आहेत ना, ही अशी 4 फोडं करून घ्यायची. त्याची जी वांगी भरायची असतात ना, अशीच वांगी ही वांगी कापून आहे ना, छोटी छोटी वांगी आणायची, धुवून स्वच्छ आहे ना, ही अशी कापून असे 4 भाग करून घ्यायचे. हे बघा, असे 4 भाग करून घ्यायचे, तुकडे नाही करायचे. हा मसाला आहे ना सर्व आता हाताने आहे ना तो एकत्र करायचा. आता मसाला आहे ना म्हणजे पूर्ण नाही, मी असा थोडासा घेणार आहे, कारण वांग्यामध्ये भरायचा आहे मला थोडा थोडा, म्हणून हा थोडासा घेतला आहे आणि हा असा साईडला ठेवला आहे, कारण आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आणि हे आहे ना थोडं मी आता याच्यामध्ये थोडं मीठ घेणार आहे. असं थोडंसं मीठ घ्यायचं, म्हणजे वांग्यामध्ये आतमध्ये भरायचं आहे मसाला. मीठ काढून आहे ना ह्याच्यामध्ये आता वांग्यामध्ये मी हा मसाला वांग्यामध्ये भरणार आहे. थोडा थोडा भरायचा, एकदम भरपूर नाही भरायचा. हा मसाला आहे ना असा थोडा थोडा भरायचा, कारण आपल्याला वांग्याचा रस्सा बनवायचा आहे, वांगी भरलेली नाही बनवायची आहे. असं थोडासा सर्व वांग्यामध्ये असं थोडा थोडा भरून घ्यायचा, म्हणजे कसं रश्श्यामध्ये ती वांगी आहे ना, म्हणजे आतून बाहेरून म्हणजे चांगला रस्सा लागतो, खायला चांगले लागतात म्हणून. अशी मी सगळी आता वांगी आहे ना अशी भरून घेते पहिली. अशी आपली वांगी मसाला भरून अशी मस्त झाली आहे. आता मी बनवायचं दाखवते. गॅस पेटवला आहे, तापला आहे पण भांडा. आता त्याच्यामध्ये आहे ना तेल ओतते. ह्याला कसं तेल म्हणजे जास्त लागतो. आता त्याच्यामध्ये आहे ना हे तेजपत्तानी टाकते. हा थोडासा गरम मसाला घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना आम्ही थोडासा हिंग टाकते, म्हणजे अर्धा चमचा हिंग आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना एक एक वांग सोडायचं असं. आपलं जेवढं भरलेलं आहे ना तेवढे सोडायचे सगळे. चांगली अशी हलवायची आणि जरा 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. आता तेलात टाकल्यावर आहे ना ते चांगले हलवून घ्यायचे, म्हणजे आता मसाला बाहेर येत नाही, पण ते मसाला आहे ना आतमध्ये शिजतो तेलामध्ये. आणि कसं एक एक आपण घेताना आहे ना वाढताना तर रस्सा पण खाऊ शकतो आणि वांग्यामध्ये मसाला पण आहे, म्हणजे असं म्हणजे खायला पण छान वाटतं. आता मी याच्यामध्ये 2 मिनिटं झाकण ठेवते. गॅस थोडासा बारीक करते जरा. आपण बघूया झाकण खोलून. मस्त तेल लागलंय वांग्याना. याची चांगली तेलामध्ये आहे ना हे चांगली आधी मुरून घ्यायची चांगली. थोडं गॅस फास्ट करते. आता ह्याच्यामध्ये आहे ना हा जो मसाला आहे ना वाटलेला, त्या मसाल्यात मी पाणी टाकून घेतलं आहे, थोडासा पातळ केला आहे. आता मी त्या वांग्यामध्ये आहे ना हा मसाला टाकते.
आता मी गॅस फास्ट करते आणि आहे ना आता पाणी ओतते, म्हणजे आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना आता. म्हणजे आपल्याला जेवढा पातळ घट्ट पाहिजे असेल ना तेवढं आता एकदाच पाणी ओतून घ्यायचं आणि आपण झाकण मारून मस्त 5-10 मिनटं वांगं शिजायला द्यायचं. आता थोडं पाणी लागेल. आधी थोडं मी एक कड द्यायला देते आणि नंतर पाणी ओतते. आता बघूया आपण झाकण खोलून, कड आलाय काय मस्त. हे बघा छान कड येतो आहे. आपल्याला म्हणजे असा घट्ट पाहिजे असेल ना, असा भाकरी बरोबर, चपाती बरोबर असा वगैरे खायला, भाताबरोबर पण असं एवढा पण घट्ट नाही करायचा, म्हणजे थोडं पाणी ओतायचं. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि 5 मिनटं शिजायला देते. आपले आलणी झालं ना चाकून बघायचं, आलणी झालं तर परत थोडं मीठ टाकायचं. आता मी परत झाकण ठेवते, 10 मिनटं शिजायला देते. मस्त शिजलाय. आता मी काय करते, जरा ढवळते आणि गॅस बारीक करून आहे ना, जरा म्हणजे आता मी आता आहे ना ही जरा म्हणजे आता 4 मिनटं राहिले आहे. आता जरा गॅस बारीक करून, म्हणजे असं वरती आहे ना तेल सुटेल असं मी बारीक करून जरा मुरायला ठेवते. आता मी झाकण खोलून बघूया, गॅस बंद केलाय. छान झालाय भरलेल्या वांग्याचा रस्सा. आता मी तुम्हाला आहे ना काढून दाखवते. भरलेले वांग्याचा रस्सा छान झालाय मस्त. असा तुम्ही पण बनवा मस्तपैकी आणि करा.